Hello and welcome to Herald TV News Bulletin with me, Orina. Heavy unseasonal downpour on Saturday morning left several parts of Panjim flooded. The incomplete and shoddy smart city works have aggravated the situation. Most of the main roads in Panjim were underwater. Several local businesses faced adversity as rainwater entered their premises, resulting in some anxious moments and a lot of cleaning like every year. Amidst heavy rainfall, the caving in of under-construction roads forced authorities to relocate four vehicles, including two cars and two pickup trucks, which had started falling into ditches. A portion of the newly laid footpath near the BJP office also caved in after an hour of rains. Locals have expressed concerns over the risk of life and safety of pedestrians and commuters. They've also demanded immediate restoration of the problem areas. According to the mayor of the Corporation of the City of Panji, CCP, the local authorities had taken measures to mitigate the impact of the rainfall by desilting the gutters in preparation for the monsoon season. The mayor specifically highlighted the ongoing Smart City project, which aims to improve the city's infrastructure and drainage systems. CCP has done its work. Now, last year also, you all have noticed it flooded for half an hour in the first rain, nothing happened after that. This is not like the regular thing. The water stayed here for more than an hour. The corporation has done its work. Now, look at every other area also now has been flooded. The areas that didn't flood have flooded also now. The Masjid Road was flooded. Any area that Smart City has done its work now is flooded. Now basically, we had a meeting with the CS and with Smart City MD yesterday regarding the same issue. Now we have been raising this issue for now the past month, asking them to get work done. 2 weeks ago, we had done a second inspection and we had asked them to get started with work. That work also was not commenced. Certain works they have started, Hindu Pharmacy they have started, but the connection was not done. Now in every single area also, now the same thing has not been done. They have repaved the roads, they have hot mixed the roads, but the main drain connections only they have not cleaned and they have not done. Now that is an issue. Now on Monday also I have told, asked CS to keep another meeting with traffic, with smart city and everything. If this can happen in the first thing also, we don't want this to happen again. However, shop owners in the affected areas have expressed frustration, claiming that they have been facing similar issues for the past 30 years and that their shops are consistently flooded after every heavy rain. एव्हरी इयर जाता एव्हरी इयर जाता 30 वर्ष झाली यावर एवढा रेकाम करता असेच जाता पण ते स्मार्ट सिटीचे काम चालू होणार ना पणजे थोडे केले त्यांच्यानी खर्च करता मासे मासे केले दिसतं उदिक देऊ खूप ना आता देवले हे पोरान उदिक देवलं सकल एक पूर्ण अर्धा वर पाऊस पण इथले भरले इथले भरले पण एव्हरी इयर भरता ना एव्हरी इयर भरता असे ते पणजे आम्ही हिंगा पाटी राहतो पाटी राहतो तुम्ही पहिले स्मार्ट सिटीन काम चालू आहे तुम्ही आता पहिले सांग सांगला स्मार्ट सिटी ऑफिसला जे पण काम चालतं हिंगा पणजेन सब स्टँडर्ड क्वालिटी वर्क हे सब स्टँडर्ड क्वालिटी काम पण आलं पण सेफ्टी ऑफ द सिटीजन ऑफ पणजेन जो पण सेफ्टी आणि बेसिक सेफ्टी मुनीस बुडटा गाडयो बुडटा रस्ते पडल्या फुटपाथ पडल्या सेफ्टीच ना पणजेन कळत ना हे किती स्मार्ट वॉट इज लेफ्ट ऑफ बिंग स्मार्ट हियर सब स्टँडर्ड कंप्लीट सब स्टँडर्ड क्वालिटी ऑफ वर्क and see that what is happening here. Food cavity, the roads are not filled properly, the footpaths are not built properly, the chambers, sewage chambers are not built properly, absolutely no quality. Smart city and kon kire zale ate kire zale wo pipeline gatlo beste mati udun bharun gele sagle sagle poke a bitu ani oil and beste ton daple taje cement e ata त्यांना सांगितले का पडे घाल भीतर नाही आम्ही फुटपाथ करता नाही त्यांना करताले म्हणून हे किती सगळे पॉके असा भीतर सगळे सिटीचे उदक सिटीचे उदक सगळे हंगा घस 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 करून सगळे हंगा आले आता एक सेवे चेंबर दिसती पडत सेवे चेंबर तो सोड ओपडे वो गटर असा नाही वो गटर दिसता नाही तुमका वो गटर दिसता सगळे सिटीचे सायडीचे सगळे ओयले योटेतले सगळे उदक हंगा आले सगळे उदक हंगा आले घस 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 करून आले म्हणजे पडतले भीतर काय सगळं फोडून दौरलं त्यांच्यानी आज सकाळी त्यांना पाऊस पडलो सकाळी आज कमन वीज काम करून आशिल्लो अचानक आम्ही शॉप ओपन केलं त्यांना पाऊस येऊ नाशिल्लो
मागीर जेन्ना काळोख जावन अचानक पावस येवपाक लागलो एक वरभर म्हाका दिसता 45 मिनट्स तरी पावस पडलो आसतलो कंटिन्युअस सगळ्या शॉपान भितर उदक गेलें. ओके ह्या शॉपांनी आमी हांगा गेले 50 वर्सां जाली धंदो चलयता अजून पर्यंत एकदां उदक येवनाशिल्लें. ओके हो फर्स्ट टायम उदक आयला तेंय बी दीस इज ओन्ली बिकॉज ऑफ दीस स्मार्ट सिटी प्रोजेक्ट. ओके हेजे आनी काम केलां पळय ते पयलींच सारके करूं ना आनी आमी तांकां वॉर्न सुद्दां केल्लें बरोबर करूं ना म्हणून कोणूच आयकुपाक तयार ना कोणाचें कॉर्डिनेशन ना कांय प्लॅनिंग ना आणि कोणच रिस्पॉन्सिबिलिटी घेना सगळ्यात मेन म्हणजे हा 3 दा वचून स्मार्ट सिटीन वचून कंप्लेंट करणारी बाबा लास्ट इयर थोडे बाकी आशिले दुकानां येवचे खातीर आता तुम्ही स्टार्टिंगसान किती करा मेसेजीचे मेसेज घालता तांकां पण कोणालाच काही नाही येऊन पळून गेले पहिले संजीत रॉड्रिक्स बी येऊन पळून गेले ताणे बी सांगले डोंट वरी वी आर देअर म्हणून तर 2 दिवस पहिले परत हांवे कोण परेर कोण असं ताका मेसेज केले तो म्हणलो मॅडम गीव अस सम टाइम फॉर ब्रिथिंग आता ब्रीथ करत बसा आमचे नुकसान झाले आमचे सकाळ पासून कितले तांकां फोन केले कॉर्पोरेटाक फोन केले ताजे फोन लागिला मेयराक फोन करत जाल्यार मातशी फायर ब्रिगेड जागे एटलिस्ट तो येऊन गेलो पण किदें कितले दिवस आसा तुम्ही एंड पर्यंत किती रावता म्हणून मला कळना स्टार्टिंग तरी सांगतात आमकां रोड नाका आमगे रोड आशिल्लो बरो आशिल्लो आमकां पोर्तुगीजान जे बांदील टनल आशिल्ले उदक वचपाक ते सुद्दां ब्लॉक केले फोडून घेवन आमकां स्मार्ट सिटी नाका आमकां हो हायवे नाका आमकां हो रोड नाका आमकां जशें आमगेलो पयलेचो रोड आशिल्लो आमकां तशीच जाय रस्त्याचें काम जाल्लें म्हणटा जालिले हांव परत वचून कंप्लेंट करना आयली कंप्लेंट करना आयली हांव तांकां सांगिले की हो रस्तो सारको जावना कित्याक त्या रोडार 1 महिनो लागले तांणी ते फुल्ल डिग्ग केल्ले सकाळच्यान आनी मागीर रोड केले हांगा कितें केल्ले हांगा डिग्ग केल्ले नाशिल्ले वयर घालता गेले म्हूण तो रोड आमगेले जे आशिल्ले पळय इतले लेवल वयर वाडिल्लो म्हणून तांकां सांगताशिले की हे सारके केले ना म्हणून 2 दा वचून कंप्लेंट करना आयली मग हो 1-2 दिवस पयलो हो रोड परत येवन एकच लेयर डिग केले हांव तांकां म्हळें ना सेकेंड 2-3 वेळा आनी डिग करतलो म्हळें आतां 5 दिवस ह्या रोडार कांयच काम चालू नाशिल्लें आनी आज पावस पडलो. Several small and big incidents were reported across Goa due to heavy unseasonal rainfall. A massive mango tree was uprooted due to the heavy rainfall and gusty winds at Punola Ukasai on Saturday. The tree came crashing down onto a toilet, causing significant damage. The Indian Meteorological Department has issued a yellow alert for the next 5 days, cautioning about the possibility of heavy rains and adverse weather conditions. Heavy unseasonal showers on Saturday morning were the first day of the weather vagaries that were predicted. Many places in both North and South Goa witnessed heavy rainfall along with thunderstorms, lightning and gusty winds. In this edition of Street Voices, Herald TV spoke to several people to gather the opinion on whether the grassroots government workers need more safety and training while on the job. Do people grassroots hr kaam karta hai tega jo training diu cha kaam mana diu pachi garo sa kaam mana moja intun yo refresher core sagla government department an kaam karta no tega basically रिफ्रेशर कोर्स दिवंकूच जाव जा त्या क्लास 4 लेवल ओर ब्युरोक्रेट्स रिफ्रेशर कोर्स जावंकूच जाय संवय पडलेल्या कोणान हा गव्हर्मेंट जॉब आहा न्हू गव्हर्मेंट जॉबाचे लागले न्हू तेंगा एक लिनियनिटी मेळटा. ओके हांव तेचेर आतां चड हें करिना पुणून कालचो इन्सिडेंट जो बिचोलेम घडला आनी एक यूथ योग हें जावन इलेक्ट्रिक्यूट जावन योग एक्सपायर जाला तेजेर हांव दोनूच उतरां उलयता की कित्याक जो आयज रिपोर्ट येयला चीफ इलेक्ट्रिकल इंजिनियराचो की तेणें पॉयंट आवट केला बेसिकली तो
फॉल्ट जावन असा एका फॅक्टरीचा म्हणून त्याचं रिवर्स रिवर्स पॉवर जावन त्याचं इन्व्हर्टराचं स्विच किती या फॉल्टी असून तर पॉवर लाईनी घेऊन तो एक्सपायर झाला. ही अजापाची गजाल दिसता माका. कित्याक आता गव्हर्मेंट इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट प्रायव्हेटांचे पॉवर घेतात, जे सोलराचे व आणि किती दुसरे पॉवर हा पण ते एक्स्ट्रीस पॉवर जाता पण ते आपण एका डिपार्टमेंटात घेतात आणि पब्लिकात दितात. पण माका एक क्वेश्चन हा, हे जे पॉवर सप्लाय करतात त्यांचे ते लिस्ट घेऊन पिरियॉडिक त्यांचे चेकिंग असता व ते वन्स यो पार्टी कनेक्शन दिले म्हणून झाले सोडले आणि रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून कोण पॉवर पॉवर दिता पण त्याची त्याचं हे करतात काय म्हणून विचारता हा. व तुम्ही पिरियॉडिक इन्स्पेक्शन करून ते सारखे हा झाल्यात पयल्यान व पळतात व क्वेश्चन म्हणजे जरी तो तुम्ही पळलो तो हो पॉवर हे सहज जाता आणि दुसरं फुई जाता हे झाला जाल्यार तुम्ही त्याचेर एक्शन घेऊक जाय. मोस्टली सगळ्या घरांनी लेगून इन्व्हर्टर्स आहा आणि हे मेंटेनन्स सायडीन जाता पण त्यांना त्यो एक कारण रिवर्स फ्लो जाता केन्ना सगळे हे जायना सारखेच असो ना. आता कालची कॅज्युअल्टी झाल्या म्हणून तुम्ही या इंजिनियरान ओर हे दिलो क्लॅरिफिकेशन दिले हे कितले आहात आणि हानी कितल्या जाणांचं लाईफ तुम्ही घेतले याचे तुम्ही किती डिसिजन घेतलात आणि याच्या पुढे किती ॲक्शन घेतले तुम्ही. तुम्ही मागतात आमचे दोन्ही फिडर आम्ही दोन्ही लाईन बंद केल्यो म्हणून वेल पण मोदे त्याच्या मोदे कोण हे पण हे फिडर हे दितात पण ते त्यांचे किती केलात तुम्ही आणि याच्या पुढे तहस घालतले तुम्ही याचे ॲक्शन घेऊ काय. हे यूथ मरत रावतले आणि तुम्ही सांग दुसऱ्यांचे पॉईंट आउट करीत रावतले. लास्ट टाईम हांवें जाय आवाज केल्लो जायतो आमी जायत्या जाणांनी आमी आवाज केल्लो तेचेर तुमचे कांय हे नासले दिनान तुमी पीपी किट दिवपाक लेट करतात. तशेंच वकजूय आहा पळय ते पीपीवी किट दिल्यारूय ते यूज करनात आनी विचारल्यार म्हणटात आमकां कडेन जायना ते कॉन्विनियन्साक लागून आमी बेश्टे बॅर हँडांनी हितूनी करतात. आनी जायत्या पाटी पळयलां हांव एक्सपोज करपाचो आसलो पण त्यांच्या सुपरवायझरांच्या तांकां सांगून तुम्ही काम करात म्हणून तांकां हें केलें. पण आतां ह्या स्टेजीर पावला हो आतां ह्यो क्वेश्चन तुवें घातलाय रिफ्रेशर कोर्स आनी तांकां ट्रेनींग दिवचें पडटलें आनी हेच्या फुडें पीपी किट यूज करना जाल्यार तांकां तुमी ह्यो स्ट्रिक्टली एक्शन घेवचें. आनी जरी तो डिपार्टमेंट फेल्स टू गीव पीपी हे डिपार्टमेंटाचेर एक्शन जावचे. खंयच्या सरकारी खात्यांक जे ग्रासरूट लेवलाचे जे कामगार जे काम करता हांकां खंय तरी सेफ्टी जी आसा सेफ्टी इक्विपमेंट जी आसा मशिनरी जी आसा तांकां दिवपाक जाय. काल आमी इन्सिडंट जो पळयलो बिचोलीन जो मनोज जांबावलेकर हेची डॅथ जाली. खंय तरी जे आसा हे नेग्लिजन्स आसा मागीर डिपार्टमेंट कितें सांगूनी रिझन पूण नेग्लिजन्स जे आसा हे नेग्लिजन्स थंयसर जाले कडेन आसा आनी जे सेफ्टी मेजर जे आसा सेफ्टी इक्विपमेंट जे आसा ही तांकां थंयसर जाय तशी मेळना. ताका लागून आमी पळयता की स्पेशली इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटाक कितलेशे जे लायनमॅन नाल्यार उरले वर्कर जे आसा हे इंजर्ड जाता तांची डॅथ जाता. ह्यो दुर्घटना घडत आसता कोणा पडून असो ना. हितू खर म्हळ्यार जो मिनिस्टर जो आसा CM हेणी तूं लक्ष घालपाक जाय कित्याक काय म्हळ्यार हे वर्कर जे आसा हे खंय तरी आपल्या जिवाचे हाल करून ते खंय रिस्क घेवन ते काम करतात. लायटी खांब्यार चडप भरपूर रिस्की काम ते रिस्क घेता कित्याक म्हळ्यार लोकांक खंय तरी लायट मेळपाक जाय आनी हे रिस्क घेता आसतना तांकां सेफ्टी जी आसा हे डिपार्टमेंटान तांकां प्रोवायड करपाक जाय. आमी आयज काल पळयता की वयर जे पदाचे जे ऑफिसर जे आसा हांकां सगळें मेळटा सगळी फेसिलिटी मेळटा पूण सकयल जे लेवलाचे ग्रासरूट लेवलाचे जे प्रॅक्टिकली जे काम करता हांकां कांयच सेफ्टी आसना. तर मागीर खंयच्या डिपार्टमेंटाचे आसूनी त्या खातीर म्हाका दिसता CM हितून लक्ष घालपाक जाय आनी आतां हे तुमी तुमचे वर्कर जे आसा गव्हर्मेंट सर्वंट जे आसा हेंच्या जिवा वांगडा न खेळटा तेंचे फॅमिली वांगडा न खेळटा तुमी खंय तरी ह्यो सेफ्टी इक्विपमेंट ज्यो आसा ह्यो तुमी प्रोवायड करा. आमी पळयता की सरकार जे आसा एक बारीक बारीक फंक्शनां तुमी करोडांनी जे इनवेस्ट करता काबार करता
कितले कितले करोडाची बील दाखयता, पूण हीच जर तुम्ही हे बरी जर मशिनरी आणि बरी सेफ्टीचे इक्विपमेंट जर त्यांना जर दिले जाल्यार म्हाका दिसता कितलेशे इन्सिडंट जे आसा, कितले एक्सिडंट जे आसा हे हांगसर जावपाक पावपाना. आणि खरी फॅमिली जो आसा, फॅमिली त्यांचा संसार जो आसा हांगसर बरे भशेन चलतलो. इश्टान तुम्ही जाणत असतले की बिचोले एक घडणूक अशी घडली, घटना घडली की खांब्यावर लायटीचे काम करपाक लागून एक वर्कर चढलालो इलेक्ट्रिकल डिपार्टमेंटाचो, ताका शॉक लागून आगताक मरण आयले. इश्टानो हे जेन्ना आमी पळयतात किंवा अश्यो तरेच्यो घडणुक्यो घडटात त्यो पळयल्या उपरांत आमच्या लक्षात एक गजाल येता, ती म्हळ्यार जे मुळाव्या थळार किंवा ग्राउंड लेवलार जे वर्कर्स असतात त्यांना प्रॉपर सेफ्टी दिवपाची गरज असा. त्यांना प्रॉपर सेफ्टी दिवपाक जाय, त्यांना प्रॉपर ट्रेनिंग दिवपाक जाय, आणि वेल ट्रेन जाता त्या वेळार त्यांना तशा तरेची कामां करपाक लावपाक जाय. आता हातूंत कोणाची चूक असली नकळो आम्ही, पण असे दिसता की अशो घडणुक्यो ज्यो घडटात त्यो निष्काळजीपणा लागून घडटा असे दिसता आमकां. कित्याक तर एका जाग्यार जेन्ना लायटीचे काम, दुरुस्तीचे जे लायट आहा त्याचे दुरुस्तीचे जे काम असा ते चालू असतात त्या वेळार वायरलेस करून एक तर डीपी जो स्टेशन असता थंयसर तरी एक मनीस असपाक जाय आणि काम करता थंय एक मनीस असपाक जाय. तसे असल्यार त्यांना ऑर्डर दिवचे पडटा की बाबा असे असे काम चालू असतात, त्यांना ते शटडाऊन करून ते काम करू येतात. आणि अचानक जेव्हा असे घडणुके घडतात किंवा अचानक कोणाक तरी शॉक येतात काम करताना, त्यांना जाणीव जाता आमकां की हे जे चल्ला ते बरोबर नाही. आणि हांगा मनशाच्या जीवाची किंमत त्या डिपार्टमेंटाच्या लोकांक कळना, वा थंय जे त्याच्या वयर जे काम करणारे असतात जे साहेब लोक असतात त्यांना त्याची किंमत कळना, वा जे मुद्दम करतात की असे दिसता की जे काही कामगार असा ते जे मुद्दम करतात कसे दिसतात की बाबा तुका जर नेमला की बाबा अमकेकडे काम चालू असा आणि थंयसर स्टेशनाचेर एक काम असा जो मनीस असा त्यांच्या भितर कॉन्टॅक्ट जावपाक जाय की शॉक येयल्यार किंवा शॉक येवपाची शक्यता असा त्या वेळार तांच्यांनी शटडाऊन करपाक जाय. जो मेरेन हांगाच्यान त्यांकां मेसेज पावना की बाबा ऑन कर म्हणून तो मेरेन ती करपाक जायना. आतां अशें म्हणटात की ही इन्वर्टराक लागून शॉक आयलाय अशें म्हणटात, पूण जे ग्रावंड लेवलार आसात गव्हर्मेंटाचे जे सरकारी जे कामकाज करतात किंवा सरकारी सरकारान सरकारचे वेगवेगळे डिपार्टमेंट असतात त्या प्रत्येक डिपार्टमेंट असे ग्राउंड लेवलार जे काम करणारे असतात वर्कर्स त्यांना प्रॉपर ट्रेनिंग दिवपाक जाय, त्याबरोबरच प्रॉपर ट्रेनिंग आणि त्यांच्या सेफ्टीचा विचार जावपाक जाय. आम्ही हांवें तर स्वतः पळयलां की जेन्ना जे खांब्यावेल्यान घरात लायट येता त्या वेळार ते खांब्यार चडटात तांच्या कडेन प्रॉपर हँड ग्लोव्स नसतात, रबरी ग्लोव्स नसतात, ना कसले बूट नसतात, बाबा सेफ्टी बूट असतात ते नसतात. आणि किंवा पावसाच्या दिसांनी जेन्ना काम करतात त्यांना खूप डेंजर असतात, ते गॉगल्स असपाक जाय, सेफ्टी ग्लोव्स असपाक जाय, ह्यो सगळ्यो गजाल त्यांच्याकडे नसतात. केन्ना केन्ना त्यांच्याकडे इन्सुलेशन टेप सुद्धा नसता, इन्सुलेशन करतालो जाल्यार टेप सुद्धा नसता, हे बरोबर दिसना. कित्याक तर आम्ही प्रॉपर आम्ही जेन्ना काळजी घेतात त्यांना वर्कर्स जे काम करतात त्यांचा जीव वाटोवपाक शकतात. एक वर्कर्स जेन्ना मरता किंवा एक यंग असतात त्याचे जर लग्न जाऊन त्याका भुरगेपणा असतात आणि तो जेन्ना मरतात त्यांना अवकळा येतात त्या घराचे त्या फॅमिलीचे, हे सगळे लक्षात घेऊन जी डिपार्टमेंटां असतात गव्हर्मेंटाची सरकारची त्यांच्यानी त्यांना प्रॉपर एक तर सेफ्टी दिवपाक जाय, प्रॉपर ट्रेनिंग दिवपाक जाय, त्यानंतर त्यांना कामाक लावपाचे, नाहीतर असेच जीव वगडात रावतले आणि असेच काही घराण्यांक मार येतालो, काही कुटुंबां उद्ध्वस्त जातली, हे जावचे नाय. म्हणून दुसरे फावटी जेन्ना सरकार अशा वर्कर्सांक काम सोपयता, हातात त्यांचे काम दिता, त्यांना त्यांना प्रॉपर ट्रेनिंग दिवपाक जाय, त्यांना सेफ्टी दिवपाक जाय असे म्हणजे म्हणणे. The constituents of Kalangut have been grappling with issues like rising number of touts in the area, water shortage, tourism and environmental destruction. Herald TV visited and spoke to the people of popular beach destination Kalangut constituency to know more about the hardships people are going through.
उचलले ते सगळे दलाल दलाल चड झाले डिस्को मागीर कोण हे ते तुका सांगूंक शकना किदें आहा पळय तेचो आमकां मिडल क्लास लोकांचे कोणाक पडलेलेच ना पडलेलेच ना कांयच पडलेले ना तूं काम कर नाल्यार तूं मर कंट्रोलूच ना न्हू आमचे कालांगूत जे आसा ते मोस्टली रिलेटेड ऑन ट्युरिजम सो म्हाका दिसता तेणेन आमचे ट्युरिजमाचे रिलेटेड मॅटर्स व्हरोंक जाय जावं ते शेकांचे टॅक्सीवाल्यांचे ते मॅटर्स घेवन तेणेनी कितें तरी आमच्या लोकलांक बेनिफीट जाता ती पळोवपाची गरज उदक म्हणून अशी जाल्यार पी डब्ल्यू डी लोकांक सारकें येतना येयलेय जाल्यार ताका टायमींग ना तुमच्या वखदार येता लोकांनी रावचें पडटा केन्ना येतले केन्ना पाद्यार येता सो म्हाका दिसता जे पळय पायपलायन जी आसा पी डब्ल्यू डी अपग्रेडेशन करपाची चड गरज ती पायपां केन्ना घातलेली आमकां खबर ना ती सगळी कॉल मेळून तितून माती वसोन ती घट जाल्यार लोकांक थोड्यांक उदक सुद्दां येयना बांयोय सगळ्यो कंटेमिनेटेड जालेल्यो आसा स्वेजीक लागून त्यो पिवपाचें आसत ना सो लोकांनी भरून दवरचें म्हणजे भरून दवरपाकूय कितले दीस पडटले चोडी भरून दवरपाक जायना तिसरें म्हटल्यार आमची इलेक्ट्रिसिटी पळय जी आसा ती ब्लॅकआउट्स जायत आसा येयलेलो दीस आमकां सांग राष्ट्रवाशन म्हणलेलें सब स्टेशन पळय आहा तें स्टार्ट जालें म्हणटकच आमचे सगळे प्रॉब्लम सॉल्व जाले बट आतां वर्स जाला शटडावन्स घेतात ते होल डे देर इज अ शटडावन बट इम्प्लिमेंटेशन तेजे शटडावनाचे कितें आहा कांयच ना इलेक्ट्रिसिटी कट्स आहात पांच आठशांकूय ते आहात लोकांक कोणें बेनिफीट जाता लोकांचे आतां ट्युरिजम आहा लोक गॅस्ट हावस आसा आमचे लोकल्स कोण चलयता धाकटी धाकटी तांकां प्रोब्लम ते गॅस्ट हा पळय ते म्हणटा आमकां लायट ना ते लायट नासतना ए सी नासतना ह्या वेदरान तरी रावंकूच जाय हे सगळे प्रश्न म्हाका दिसता मेजॉरिटी तो पावर हे बिल्डर लॉबी हॉटेल लॉबी लोक आमचे गोंयकारांची लायणी आहा त्यो बंद जाता फालो जाता बंद जाता हें जाता बरें तुका केन्नाय तेजी इक्विपमेंटूय पिड्यार जाता इलेक्ट्रिकल हय लो फ्रॅक्शन जाले जाल्यार ओवर बर्डन जाल्ली आसा कोणाक आमकां म्हणटा न्हू गोंयकारांक वयर काडना व्हडले प्रोजेक्ट हाडटा डिवलॉपमेंट आमच्या धाकट्या मनशांक जाता तांकां जॉब जाय कितें जाय फेसिलिटी जाय उदकाची बसून सोय उदक आतां कंटेमिनेशन जालें बांयो ना तांकां टॅप वॉटराची बरी ती पावना Now let's have a look at the various happenings in Goa on the backdrop of the Lok Sabha polls 2024. आयज म्हाका दिसता गरज आहा जशें गोंयांत वेगळे वेगळे व्हायसीस आयिल्ले आहा आमचेर अटॅक जाल्ले आहा जी अस्मिताय सांबाळून दवरलेली आयज गोंयाक खंयचे नोजरेन पळयतात ती नोदर पळय घाल्ली आहा की आमचें गोंय कितें ड्रग कॅपिटल रेप कॅपिटल मर्डर कॅपिटल अनएम्प्लॉयमेंट कॅपिटल म्हाका दिसता टायम आयिल्लो आसा एक सेकेंड ओपिनियन पोल करपाक आनी 7 मे जेन्ना इलेक्शन जातलें म्हाका दिसता आमी ट्रिटींग इट एज अ सेकेंड ओपिनियन पोल गोंयां सांबाळपाक हें गोंय आमचे फुडले पिळगेक दवरपाक आमी सगळ्यांनी निश्चय करया आनी हो पळय सरकाराचो प्रेजेंट भ्रश्टाचार सरकाराचो पळय प्रयत्न आहा गोंयची अस्मिताय चेंज करपाक ते डिफीट करया आनी आमचें गोंय सांबाळया वो इनिशिएटिव घेतला ऑफ इन्स्टॉलिंग द स्टॅच्यू ऑफ डॉक्टर जॅक्सी फेरा हांव बाब एंथनी डिसिल्वा एक बरो एक्टिविस्ट आमचो आमदार हांगासरलो बाब क्रूज सिल्वा सगळे बाकीचे आमचो पंचायत आनी सगळे लोक जे बराबर येवन वो इनिशिएटिव घेतलो हांव तांकां देव बरें करूं म्हणटा सगळ्या गोंयकारांचे नांव हे उमेदवार मानल्यान नेटान सांगता कितकेशे टर्म आपूण प्रतिनिधित्व मानले मतदारसंघाचे केले प्रतिनिधित्व केले हांवें त्याच मानल्यानसून 2 फावटी आमदार म्हणून निवडून येतो पण इतले टर्म आणि इतले वर्सां उत्तर गोंय म्हणजे प्रामुख्यान मांद्रे मतदारसंघान निवडून येऊन मांद्र्या खातीर आणि मांद्रे मतदारसंघाच्या जनते खातीर केले कितें
याद करून देता शिवळे आणि चोपडे मांद्रेकर नई आमची शापोरा नई हाल जाता लोकांची फेरीबोटी पावत असले तासन तास टाइम वेस्ट होतालो खं तरी हो डेप्युटी सीएम जो नशिबान फाउंडेशन स्टोन घातलो मोठ्या जोमान सांगपाक लागलो आपण ब्रिज 2 वर्षांनी बांधून घेतलो 10 वर्षात त्यांनी बांधून ना 10 वर्षांतल्यान जेव्हा आमचं भारतीय जनता पक्षाचं सरकार गोयात येलो या गोयचो मुख्यमंत्री जरी आज आमच्यांना असे आदरणीय आमचे मनोहर भाई पर्रिकर मुख्यमंत्री झाले विदिन 6 मंथ जी गोष्ट जे ब्रिज गरज झाली लोकांना ती 10 वर्षात झाली तर 6 महिन्या भीतर कम्प्लीट करून दिलो वाचो रेकॉर्ड. A self-accident that happened as Naibagh Poraskade section of NH66 in Perne has left the driver of a truck injured. The container truck turned over, resulting in the driver sustaining injuries. The driver was promptly shifted to the hospital for medical aid. The container was carrying sodium lactate compound injection, which was fortunately not affected during the accident. Ye incident kab hua hai? Ye sir, raat ko 12 baje hua hai. Haan. गाड़ी अनकंट्रोल हो गया. अब किसी को कुछ चोट वगैरह लगा है? हाँ, ड्राइवर को एक साइड में काफ़ी चोट आया है, हॉस्पिटल में है एडमिट. ओके सर, ये कहाँ से कहाँ लेके जा रहे थे सर? ये गाड़ी अपना पुलिसका से भरा था सलाइम. हाँ सर. और ये अपना मुंबई का माल था. इसमें मुंबई से गोवा? क्या गोवा से मुंबई? हाँ, मतलब यहाँ से मुंबई मुंबई की तरफ. ओके सर. आप सर? आप ये हम महालक्ष्मी एंटरप्राइजेस से हैं. हाँ सर. ओके. सुपरवाइजर. आपका शुभ नाम सर? मेरा नाम मनोज कुमार है. ओके सर. और कोई था क्या अंदर? ड्राइवर के अलावा और कोई था? नहीं, ड्राइवर ही था. ड्राइवर को चोट आई है, ड्राइवर अब हॉस्पिटल में है. ओके सर. A house in Arle, Margao was partially destroyed due to a freak fire that broke out on Saturday evening. The fire is believed to have been triggered due to stored firewood in a residential house. The loss is estimated to be nearly ₹40,000. The fire destroyed 3 washing machines and the stockpile of firewood. 2 family members sustained minor injuries. Okay, I'm going to call in. What is the control fire control room that there is a fire near fire to house? Near Pepsi factory, behind Pepsi factory. So immediately I'm aile ani choile pahile kide the tancha kitchen ak jodu asillo ani tane te ujo ket galtale to te kitchen ak jodu asillo ujo patlo. So immediately chod itle jaung na mala immediately tane palailo ami aile ani mache ata sagle salvage check kele ani salvage operation kela ani ujo sagle complete palailo mala zala kide tane te ujo palita tajo ba valentin गांवकार म्हणून त्याला मातशे हीट इंजरी झाली हाती ते रॉड बॉड कितें आहा पळय त्यांच्या दोनले दिसता त्याला हीट इंजरी झाल्या आणि एकटो भाव तो व्हडलो सो त्याला मातशे प्रॉब्लेम आहा सपोकेट हे झाला तो त्याला काय इंजरी जावंक ना म्हणल्यार तो घेऊन हे जाल्लो ओके त्याला तेणी आपयली मानवटे घालून व्हेल्लो आहा ना आम्ही थिंगा त्यांचे उदो मारला कित्याक हिंग वचपाक येवं वचपाक बरें मुश्कील आनी हिंग जाली थिंगा रोंपाची रोड हिंगा नेरो रोड हिंगा येता आसतना आमकां बस मेळ्ळी थंय हिंगा अशी बस गाडी काडूंक जाय तेंचे प्रोब्लेम. ओके जालें तें बरें जालें मेजर तो फायर नासलो एक्चुली लग्नाक पडलो म्हळ्यार तरी आसतना तेंचे 3 वॉशिंग मशीन नासलें एक नॉर्मल 2 नॉर्मल आनी एक तें. And in some sports news, in yet another thrilling match of the GFA Under 13 Division 1 football tournament, Sporting Club The Goa showcased their dominance and emerged as the winners against FC Bardez. The final score of the match stood at 3-0 in favour of Sporting Club. Goals that secured the victory for Sporting Club were scored by Rishi Desai, Yash Kamath and Aryan Pradhan. Their exceptional teamwork and skill were evident throughout the game as they displayed a remarkable performance on the field. With this well-deserved win, Sporting Club de Goa continues to make their mark in the tournament and showcase their talent and dedication to the sport. In a thrilling match of the 15th Davarli Cup organized by Sporting Club Davarli, Fadagnello Youth Club Paroda defeated Betalbadi Sports Club with a scoreline of 2-0. The match took place at the Davarli Panchayat grounds on Friday. Both teams displayed attacking soccer and made efforts to take the lead. However, it was Melvin of Paroda who had a shot on goal in the 15th minute but was saved by the Betalbadi goalkeeper. In the 34th minute, Dixon Rokhtan of Betalbadi failed to connect the ball for a goal and the score remained
0-0 at halftime. In the second half, both Fraser and Ronald had scoring opportunities but failed to convert them. Taking advantage of the situation, Rigan Costa of Paroda scored two quick goals in the 50th and 60th minutes, respectively, securing Paroda's place in the quarterfinals. Rigan Costa was awarded the man of the match by Rose Ferns Miranda, a member of DSC. That's all we have in today's news bulletin. Thanks for watching Herald TV News. For more news and alerts, please follow us on O Heraldo on Facebook and Twitter. Take care and goodbye.